Flowers name. फुलांची नावे. मुलांनो, आज आपण शिकणार आहोत फुलांची नावे इंग्रजीत आणि मराठीत. फुले खूप सुंदर असतात आणि ती निसर्गाला सजवतात. चला तर मग एक एक फूल ओळखूया. मुलांनो, हे आहे लोटस. याला मराठीत कमळ म्हणतात. कमळ हे आपले राष्ट्रीय फूल आहे आणि पाण्यात उगवते. हे आहे रोज. याला मराठीत गुलाब म्हणतात. गुलाब खूप सुगंधी फूल असते आणि खूप रंगांमध्ये येते. हे आहे सनफ्लावर. मराठीत याला सूर्यफूल म्हणतात. सूर्यफूल सूर्याच्या दिशेला वळते म्हणून त्याला हे नाव दिले आहे. हे आहे पेरिविंकल. याला मराठीत सदाफुली म्हणतात. सदाफुली रोज फुलते म्हणून तिला सदाफुली म्हणतात. हे आहे मॅरीगोल्ड. मराठीत याला झेंडू म्हणतात. झेंडू सण उत्सवात सजावटीसाठी वापरतात. हे आहे कॅन्ना. याला मराठीत कर्दळ म्हणतात. कर्दळीचे फूल मोठ्या पानांसह आकर्षक दिसते. हे आहे हिबिस्कस. याला मराठीत जास्वंद म्हणतात. जास्वंदाचे फूल गणपतीला वाहिले जाते. हे आहे प्लुमेरिया. याला मराठीत चाफा म्हणतात. चाफा खूप गोड वास असलेले फूल आहे. हे आहे ट्यूलिप. याला मराठीत ट्यूलिप म्हणतात. ट्यूलिप थंड हवामानात फुलते आणि खूप सुंदर दिसते. हे आहे डेलोनिक्स रेजिया. याला मराठीत गुलमोहर म्हणतात. गुलमोहराच्या झाडावर लाल रंगाची फुलं फुलतात. हे आहे ओलिएंडर. याला मराठीत कन्हेर म्हणतात. कन्हेर झाडावर वर्षभर फुलं असतात. हे आहे डेझी. याला मराठीत गुलबहार म्हणतात. गुलबहारची फुलं लहान आणि साधी पण खूप गोड दिसतात. हे आहे डॅफोडिल. याला मराठीत डॅफोडिल म्हणतात. डॅफोडिलची फुलं पिवळसर रंगाची असतात. हे आहे पॉपी. याला मराठीत पॉपी म्हणतात. पॉपीचे फूल आकर्षक आणि रंगीबेरंगी असते. हे आहे ॲस्टर. याला मराठीत ॲस्टर म्हणतात. ॲस्टरची फुलं अनेक रंगात येतात आणि बागेत शोभा वाढवतात. हे आहे झिनिया. याला मराठीत झिनिया म्हणतात. झिनियाची फुलं उन्हाळ्यात फुलतात आणि रंगीबेरंगी असतात. हे आहे जॅस्मिन. याला मराठीत मोगरा म्हणतात. मोगऱ्याचा वास खूप सुगंधी असतो. हे आहे लिली. याला मराठीत लिली म्हणतात. लिलीचे फूल शुभ प्रसंगी वापरले जाते. हे आहे आयरिस. याला मराठीत आयरिस म्हणतात. आयरिसची फुलं पंखासारखी दिसतात आणि खूप सुंदर असतात. हे आहे मॉर्निंग ग्लोरी. याला मराठीत मॉर्निंग ग्लोरी म्हणतात. हे फूल सकाळी फुलते आणि संध्याकाळी बंद होते. हे आहे डॅलिया. याला मराठीत डेलिया म्हणतात. डेलियाची फुलं मोठी आणि रंगीबेरंगी असतात. हे आहे स्ट्रमोनियम. याला मराठीत धोत्रा म्हणतात. धोत्र्याचे फूल औषधी गुणधर्मांसाठी ओळखले जाते. बघितलं ना मुलांनो, फुलं किती सुंदर आणि वेगवेगळी असतात. पुढच्या वेळेस अजून मजेदार गोष्टी शिकायला भेटूया. तोपर्यंत बाय बाय आणि फुलांसारखे हसत रहा.